नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुळजाभवानी प्राथमिक विद्या मंदिराच्या या व्हर्च्युअल क्लासमध्ये मी जानवळकर वीजी आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो। तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या तासिकेला आपण इयत्ता तिसरीच्या इंग्रजी विषयातील बनाना डिलाइट हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत। तर विद्यार्थी मित्रांनो, या घटकामध्ये आपल्याला एक नवीन पदार्थ तयार करायला शिकायचा आहे। तुम्हाला माहिती आहे बनाना म्हणजे काय? केळी। तर या केळी पासून आपण एक काय करणार आहोत? नवीन पदार्थ करायला शिकणार आहोत आणि तो पदार्थ तयार करण्यासाठी आपला काही स्टेप्स या ठिकाणी दिलेले आहेत। त्या स्टेप आपल्याला काय करायचे आहेत? फॉलो करायचे आहेत। तर बघा, पहिल्यांदा काय म्हणतंय? लिसन, रिपीट अँड लर्न टू प्रेझेंट रेसिपी। ऐका, म्हणा व पाककृती करायला शिका। है की नाही? पहिल्यांदा पाहायचंय आणि पाहून ती कृती करायची आहे आणि आपला तो पदार्थ तयार करायला शिकायचा आहे। बघा फ्रेंड्स, प्लीज पे अटेन्शन, फॉलो द स्टेप्स अँड मेक अ डिलिशियस डिश। काय करा? खालच्या स्टेप, तुम्हाला काही स्टेप या ठिकाणी दिलेले आहेत, त्या स्टेप नुसार कृती करा आणि एक तशी कृती केल्याच्या नंतर एक चविष्ट असा पदार्थ तुम्हाला काय होणार आहे? तयार करता येणार आहे आणि तो चाखता देखील येणार आहे। बघा, पहिल्यांदा इथं आपल्या इंग्रजीच्या पुस्तकाच्या पेज नंबर 56 वर काही कृती सांगितलेले आहेत आणि तुम्हाला आता हे पाहिल्याच्या नंतर लक्षातच आलेलं असेल की ही सगळी कृती किंवा जो नवीन पदार्थ तयार करायचा आहे तो कशापासून तयार करायचा आहे? बनाना पासून, म्हणजे केळी पासून तो आपला काय करायचा आहे? पदार्थ तयार करायचा आहे। त्यातील पहिली स्टेप बघा, पील अ बनाना। तुम्हाला माहिती आहे की बनानावर काय असतं? साल्ट असतं। पहिल्यांदा काय करायचं? पील अ बनाना। फर्स्ट स्टेप, पील अ बनाना म्हणजे तो बनाना पहिल्यांदा काय करायचा? त्याचं साल्ट सोलून काढा। दुसरी कृती अशी आहे, सेकंड स्टेप बघा, पुट द पील इन अ डस्टबिन। तो सोलून काढलेला आपण जे साल्ट आहे ते पहिल्यांदा काय करायचं आहे? न विसरता, प्लीज डोंट फॉरगेट दिस स्टेप। ही स्टेप विसरू नका। की कोणती? तर पुट द पील इन अ डस्टबिन। आपण सोलून काढलेलं जे साल्ट आहे, छिलका आहे, ते काय करा? पहिल्यांदा लक्षपूर्वक डस्टबिन मध्ये, म्हणजे कचऱ्याच्या पेटीमध्ये, आपल्या घरामध्ये जो डस्टबिन असतो कचरा टाकण्यासाठी जी डस्टबिन ठेवलेलं असतं त्या डस्टबिन मध्ये न विसरता पहिल्यांदा काय करायचं आहे? तो साल्ट केळीचं त्या डस्टबिन मध्ये टाकायचं आहे की नाही? बघा, आपण केळीचं साल्ट सोलून घेतलेलं आहे, ते केळीचं साल्ट आपण त्या डस्टबिन मध्ये टाकलेलं आहे। तिसरी स्टेप बघा, कट द बनाना इनटू पीसेस। कट द बनाना इनटू पीसेस म्हणजे आपण सोलून घेतलेला जो बनाना आहे, जी केळी आहे, त्याला छोट्या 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 तुकड्यांमध्ये काय करायचं आहे? कापून घ्यायचं आहे। कट द बनाना इनटू पीसेस, छोट्या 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 तुकड्यांमध्ये आपण काय केला? तो कापून घेतलेला आहे। बघा, चौथी स्टेप बघा काय आहे? पुट द पीसेस इनटू बाउल। ती सोलून आपण जे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत बनानाचे, ते सगळे तुकडे एका मोठ्या वाटीमध्ये काय करायचे आहेत? टाकून घ्यायचे आहे। नंतर पुढची स्टेप काय आहे? ऍड द स्पूनफुल ऑफ शुगर। स्पूनफुल शुगर, स्पूनफुल शुगर म्हणजे स्पून म्हणजे चमचा, फुल म्हणजे भरून, है की नाही? एक पूर्ण चमचा भरून काय करायचे आहे? शुगर म्हणजे साखर त्याच्यामध्ये टाकायची आहे। जे आपण वाटीमध्ये छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये बनानाचे पीसेस घेतलेले आहेत, बनानाचे म्हणजे केळीचे तुकडे घेतलेले आहेत, त्या केळीच्या तुकड्यामध्ये एक पूर्ण चमचा भरून साखर टाकायची आहे। त्याच्यानंतर 6वी स्टेप बघा काय आहे? pour the spoon milk on it। आणि त्यातच
आणखीन काय करायचं आहे, थोडंसं दूध त्या बनानामध्ये, कट करून घेतलेल्या बनानामध्ये साखर टाकली. आता काय करायचं आहे, थोडंसं दूध टाकायचं आहे. स्टर इन इट विथ द स्पून. आणि ती साखर, बनाना म्हणजे केळीचे तुकडे आहे की नाही, साखर, दूध हे जे आपण त्या वाटीमध्ये टाकलेलं आहे त्या सगळ्याला आपण काय करायचं आहे, एका चमच्यानं ढवळून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. लक्षात आलं का? आणि हलवून घेतल्याच्या नंतर काय आहे, एट इट अप. आणि आता ते तुम्ही ते खाऊ शकता. आता आपण काय करू शकता, तुम्ही ती खाऊ शकता. थोडक्यामध्ये काय झालेलं आहे, ही संपूर्ण डिश तयार झालेली आहे. पहिल्यांदा पिलं बनाना आपण सोलून घेतला. ते सोललेलं साल्ट जे आहे बनानाचं, केळीचं साल्ट आपण डस्टबिन मध्ये टाकलं. त्याच्यानंतर कट द बनाना इनटू पीसेस. आपण त्या बनानाचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. त्याच्यानंतर एक मोठी वाटी घेतली, ते तुकडे त्या वाटीमध्ये टाकलेले. ऍड द स्पूनफुल शुगर. त्या वाटीत टाकलेल्या बनानावर आपण कट करून घेतलेल्या बनानावर थोडीशी साखर टाकलेली आहे. त्याच्यानंतर त्यावर थोडंसं दूध टाकलं. दूध टाकून ते एका मोठ्या चमच्याच्या साहाय्याने आपण ढवळून घेतलं आणि ते आता खाण्यासाठी काय तयार झालेलं आहे. ह्या सगळ्या क्रियेला थोडक्यामध्ये आपण काय म्हणतो, हे सगळं तुम्ही खाल्लेलंच असेल, परंतु ते कसं करायचं हे आज आपण या तासिकेला शिकलेलो. तर बनाना पासून एक रेसिपी म्हणजे कशा प्रकारे एक पदार्थ तयार करायचा हे आपण या तासिकेला शिकलेलो आहोत. पुढच्या तासिकेला आपण इंग्रजीचा पुढचा भाग अभ्यासणार आहोत. तोपर्यंत ही तासिका या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.